Good morning, class. Today we learn about the our new topic is a climate change. Okay. So, uh, First we want to know what is the meaning of climate. Okay. Yeah. Climate is nothing but the average of all weather conditions. Okay. So, climate म्हणजे काय? The climate is nothing but the average of all weather conditions. Okay. This is called as a climate. And what is the meaning of climate change, class? Okay. So climate change, okay, is nothing but the it is a change in an average climate is called as climate change. Okay. So climate is a condition of heat, wind, rain, cold prevailing in a particular place for many years. Okay. And the change in the average climate is called as a climate change. Okay. So आता आपण बऱ्याच वर्षापासून बघतोय की आपल्या पृथ्वीवरचं जे टेम्परेचर आहे हे हळूहळू काय झालेलं आहे, वाढत चाललेलं आहे. आणि त्याचा इफेक्ट कशावर होतोय, तर वेदरवर होतोय. आणि वेदर म्हणजे काय, तर जे डे टू डे जे चेंजेस होतात आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये, ओके, तर त्याला म्हणतो आपण वेदर. आणि ॲव्हरेज आपण या वेदरचं जर ॲव्हरेज काढलं, ॲव्हरेज ऑफ ऑल वेदर्स दिस कॉल्ड ॲज ए क्लायमॅट. ओके. अँड या क्लायमेटमध्ये जे चेंजेस होतात, ओके, आता या क्लायमेटमध्ये काय काय असतं, तर हीट, विंड, रेन, कोल्ड. ओके. सो याच्यामध्ये जे चेंजेस होतात याला आपण काय म्हणतो, क्लायमेट चेंज म्हणतो. ओके. सो आणि आपण जर लवकरात लवकर या क्लायमेट चेंजवर जर लवकर पावलं उचलली नाही, तर याचा खूप मोठा परिणाम आपल्या पृथ्वीच्या वातावरणावर आणि पृथ्वीमध्ये जे राहणारे जे सजीव प्राणी आहेत, ओके, आणि याच्याबरोबर जे अबायोटिक रिसोर्सेस आहेत त्याच्यावर सुद्धा त्याचा काय होतो, इफेक्ट होऊ शकतो. ओके. सो इफ स्टेप्स आर नॉट टेकन इन दिस रिगार्ड, बोथ मॅन अँड नेचर विल बी threatened. Okay. So it's affect the terrible droughts will occur, sea level rise, okay, as well as many species of birds and animals will die out. Okay. क्लायमेट चेंज झाल्यामुळे कोणाकोणावर परिणाम होतोय, तर आपण या वाक्यामधून आपण बघतोय की फक्त ह्युमन्सवरच फक्त परिणाम होणार नाही, तर जे बाकीचे जे निर्जीव गोष्टी सुद्धा आहेत, ओके, जे आपले नेचर सुद्धा आहेत, त्याच्यावर सुद्धा काय होणार आहे, मोठं काय होणार आहे, त्यांना धोका निर्माण होणार आहे. ओके. आणि याचा इफेक्ट आपण कोणकोणत्या गोष्टीने किंवा कोणकोणत्या घटनेने आपण बघू शकतो, तर टेरिबल ड्रॉट्स, rise in sea level, okay, as well as many species of birds and animals die out. Okay. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा कोणता गॅसेस इम्पॉर्टंट रोल प्ले करत असेल, तर तो आहे CO2. ओके. CO2 प्ले अ व्हेरी व्हायटल रोल इन दिस ग्लोबल वॉर्मिंग and the climate change. Okay. And as compared to the 19th century, class, the temperature of earth is increases up to the 1.2 डिग्री सेल्सिअस. ओके. आताची जी सेंचुरी सुरू आहे ती 21st सेंचुरी सुरू आहे. ओके. इट्स अ 21st सेंचुरी. अँड 19th सेंचुरी म्हणजे की जेव्हा काय बोल इंडस्ट्रियल रिव्होल्युशन स्टार्ट झालं. ओके. आणि इंडस्ट्रियल रिव्होल्युशन कुठून स्टार्ट झालेलं आपण पाहतो की युरोपमधून. ओके. युरोपमधून हळूहळू ते सर्व जे वर्ल्ड आहे त्याच्यामध्ये काय झालं, ते स्प्रेड झालं. बट जे 19th सेंचुरीमध्ये जे CO2चं प्रमाण होतं, ओके, कॉन्सन्ट्रेशन, आणि जे CO2चं कॉन्सन्ट्रेशन कशामध्ये आपण मेजर केलं जातं, तर PPM, पर पर पार्ट्स मिलियन मध्ये. ओके. ते जर PPM पाहिलं 19th सेंचुरी ॲट द इन 1850 और 1837, आणि आताचं जर CO2चं PPM पाहिलं, तर खूप मोठा बदल आपल्याला पाहायला मिळतो की CO2चं कॉन्सन्ट्रेशन काय हळूहळू वाढत गेलेलं आहे. ते आपण नेक्स्ट ग्राफमध्ये आपण ते पाहणार आहोत. ओके. बट त्याच्या आधी आपण काय बघणार आहोत की या क्लायमेट चेंजमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टींना पॉइंट आउट करणार आहेत. तर आपण फर्स्टली व्हॉट इज द मीनिंग ऑफ क्लायमेट चेंज, वी ऑलरेडी डिस्कस अबाउट इन अवर इंट्रोडक्शन पार्ट. ओके. Then primary goals. Okay. In this primary goals, we more focus in causes and impacts of climate change. Okay. First, we want to know what is the meaning of global warming. Okay. And okay. So
आपल्याला एक ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज हे एकमेकांशी अ, अ, काय आहेत की एकमेकांशी संबंधित डेफिनेशन्स आहेत किंवा एकमेकांशी संबंधित वर्ड्स आहेत. ओके. सो ग्लोबल वॉर्मिंग झाल्यामुळे क्लायमेट चेंज होत आहे. ओके. क्लायमेट चेंजमुळे ग्लोबल वॉर्मिंग नाही होते. ओके. फर्स्टली ग्लोब हीट होते. ओके. ग्लोब, व्हॉट इज द मीनिंग ऑफ ग्लोब क्लास? Globe is nothing but our earth. Okay. Yeah. And our earth is your shape. Okay. आणि जेव्हा ही वेन वी कॉल्ड अबाउट द ग्लोबल वॉर्मिंग. ओके. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय? अर्थ अर्थ काय होते? वार्म होत चालले आणि जेव्हा ही वार्म होते क्लास, तेव्हा पृथ्वीमध्ये असणारे जे वेदर कंडिशन्स आहेत, क्लायमेट कंडिशन्स आहेत, काही बायोटिक रिसोर्सेस आहेत, काही अबायोटिक फॅक्टर्स आहेत, त्याच्यावर त्याचा इम्पॅक्ट होतो आणि जेव्हा हा इम्पॅक्ट आपल्याला दिसतो, त्याला आपण काय म्हणतो? क्लायमेट चेंज म्हणतो. ओके. Then we will also discuss about the timeline of a climate change. Then the areas of focus like water, air, okay, then soil, okay, and the last we will discuss about the summary of a climate change. Okay, now next. Yeah. So the we already discussed about the introduction. Okay, we discussed about the in 19th century the concentration of CO2 is rises. Okay, and is rises up to the 1.2. Its affects directly to the i- temp temperature increases. ओके. टेम्परेचर इन्क्रीज करण्यामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल होता या CO2 चा. ओके. अँड हे कशामुळे होते तर आपण ही जी तुमच्या समोरची जी स्लाइड आहे त्यामध्ये तुम्ही पाहताय या इमेजमध्ये की बर्निंग ऑफ फॉसिल फ्युल्स. ओके. दिस इज द फर्स्ट कॉज. ओके. द बर्निंग ऑफ फॉसिल फ्युल्स. ओके. बट आता तुम्ही म्हणाल मला सर की हे जे फॉसिल फ्युल्स आहेत ते तर आपल्यासाठी महत्वाचे आहेत. येस. हे फॉसिल फ्युल्स आपल्यासाठी महत्वाचे आहेत. बट याचा उपयोग आपल्याला एक नियमाप्रमाणे ॲज अ रूल्स आपण करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एक्झाम्पल की आपल्याला इथून समजा आपण आता मॉडर्न महाविद्यालयामध्ये शिकतो. मॉडर्न कॉलेजमधून जर आपल्याला बालगंधर्व किंवा मनपाला जायचं असेल, हार्डली 1.5 किलोमीटर असेल मनपा. पण तरी सुद्धा आपण त्यासाठी बाईक यूज करतोय, देन फोर व्हीलर यूज करतोय. ओके. तर इज अ नॉट अ गुड. ओके. इज अ नॉट अ गुड थॉट. ओके. आपण त्यासाठी काय करू शकतो, की आपण सायकल यूज करू शकतो. ओके. आपण चालत जाऊ शकतो, की ज्याच्यामुळे आपल्या हेल्थ सुद्धा चांगली राहू शकते. बट आपण काय करतो, की या फॉसिल फ्युल्सचा यूज करतो. आता हे फॉसिल फ्युल कोणकोणते आहेत? तर हे वी ऑलरेडी डिस्कस अबाउट द इन नॅचरल रिसोर्सेस. ओके. ओके. सो अँड दिस फॉसिल फ्युल्स आर द नॉन रिन्युएबल रिसोर्सेस. ओके. हे पुन्हा पुन्हा निर्माण करता येणार नाहीत. आता हे फॉसिल फ्युल्स कोणकोणते आहेत? आपण पुन्हा एकदा रिवाइज करतोय. आता हे फॉसिल फ्युल्स मधले मोस्टली ऑइल्स. ओके. पेट्रोल, डिझेल. ओके. दे आर द व्हेरियस अदर गॅसेस, नॅचरल गॅस. ओके. लाईक CNG, LPG. ओके. हे असे बरेचसे फॉसिल फ्युल्स आपण काय करतोय? यूज करतोय. ओके. आणि हे जे फॉसिल फ्युल्स आहेत, मोस्टली आपण कोणासाठी यूज करतोय? तर फॅक्टरी. ओके. जो कोल आहे. ओके. जो कोल आहे तो मोस्टली आपण कशासाठी यूज करतो? तर ट्रान्सपोर्ट, रेल्वे ट्रान्सपोर्टमध्ये आधी करत होतो, पण आता इलेक्ट्रिक झाल्यामुळे त्याचा थोडासा यूज कमी झालाय. बट ॲज अ थर्मल पॉवर प्लांट. ओके. जी आपल्याला इलेक्ट्रिसिटी मिळते क्लास, तर त्याच्यामध्ये बराचसा हिस्सा हा जो थर्मल पॉवर प्लांट मुळे जी एनर्जी निर्माण होतीये. ओके. जी प्रोड्यूस होतीये. ओके. तर त्याच्यामुळे आपल्याला काय मिळतोय, की ही एनर्जी मिळते. बट त्यासाठी सुद्धा आपल्याला काय बर्न करावं लागतोय? तर कोल बर्न करावा लागतोय. अँड कोल इज अ फॉसिल फ्युल्स. ओके. सो दिस इज द वन ऑफ द कॉजेस. अँड जेव्हा हे आपण फॉसिल फ्युल्स बर्न करतोय क्लास, तेव्हा many of the gases are come into the our atmosphere like carbon dioxide, sulfur dioxide. Okay. Nitrogen dioxide. Okay. Various particulate matters. Okay. PM particles like PM particles 2.5, PM10 we already discussed about in pollution, air pollution part. Okay. When these fossil fuels ultimately burn, the emission of the greenhouse gases in our atmosphere. Okay, what is the meaning of greenhouse gases class? Okay, so GHG. Okay, so greenhouse gases, like the example of greenhouse gases is CO2.
then chlorofluorocarbon, PFC, fluorofluorocarbon, okay, SF6, okay, N2O, okay. So these are the greenhouse gases, okay. So we will discuss in the next slide, okay. So methane, then nitrous oxide, carbon dioxide, fluorofluorocarbon, hydrofluorocarbon, okay. So these are the greenhouse gases. आणि हे ग्रीनहाऊस गॅसेस ऍटमॉस्फिअर मध्ये कधी येतात क्लास? मोस्टली जे CO2 आहे आणि जो नायट्रस ऑक्साईड आहे तो ऍटमॉस्फिअर मध्ये कसा येतो क्लास? बिकॉज ऑफ द फॉसिल फ्युल्स बर्निंग, ओके. फॉसिल फ्युल्स आपण बर्न केल्यामुळे काय होतं की हा जो CO2 आहे आणि N2 आहे तो ऍटमॉस्फिअर मध्ये येतो, ओके. बट आपण जो मिथेन गॅस आहे, मिथेन गॅस हा ऍटमॉस्फिअर मध्ये मोस्टली इज कम इन टू द ऍटमॉस्फिअर ड्यू टू द ऍग्रिकल्चर ऑपरेशन्स लाईक इन पॅडेफिल्ड, ओके. पॅडेफिल्ड मध्ये आपण मोस्टली मिथेन यूज करतो, ओके. ॲज वेल ॲज जे व्हेरियस ऍग्रिकल्चर ऑपरेशन्स आहेत त्याच्यामध्ये आपण काय बघतो की मिथेन इमिट झालेला आपण बघतो, ओके. याच्या व्यतिरिक्त जे हायड्रोफ्लोरोकार्बन आहेत किंवा फ्लोरोफ्लोरोकार्बन आहेत, ओके, हे मोस्टली जो हायड्रोफ्लोरोकार्बन आहे किंवा फ्लोरोफ्लोरोकार्बन आहे, ओके, ते सुद्धा आपण ऍटमॉस्फिअर मध्ये आता बघायला मिळतात आपल्याला, ओके. सो दिस ग्रीन हाऊस गॅस इमिशन दॅट आर द डायरेक्ट सोर्स ऑफ द ओन कंट्रोल sources, okay, and this greenhouse emission are indirectly resulting from the generation of the purchase energy, okay. So mostly these greenhouse gases class, the emission is the indirectly आपण पाहिलं की हे ग्रीनहाऊस गॅसेस इमिशन होतं त्यांचं ऍटमॉस्फिअर मध्ये, ओके. आणि हे इमिशन मोस्टली कशामुळे होतं की बर्निंग ऑफ फॉसिल फ्युल्स, ओके. ॲज वेल एज काही वेगळे कन्सर्न सुद्धा आहेत लाईक ऍग्रिकल्चर ऑपरेशन मध्ये जो CH4 आहे, ओके, तो आपण ऍटमॉस्फिअर मध्ये आपण पाहतो की CH4 इज अ ग्रीन हाऊस गॅस, ओके. ॲज वेल एज क्लोरोफ्लोरोकार्बन, ओके. देन फ्लोरोफ्लोरोकार्बन, HFC, हायड्रोफ्लोरोकार्बन, ओके. हे गॅस सुद्धा आपण कशामध्ये बघतो? ऍटमॉस्फिअर मध्ये बघतो, ओके. मोस्टली जे CFC आहेत, CFC हे मोस्टली जे एअर कंडिशन्स आणि जे रेफ्रिजरेटर आहेत त्याच्यामध्ये हा जो गॅस काय केला जातो, यूज केला जातो. आणि याच्यामधून आपण पाहतो की जास्तीत जास्त हा जो CFC आहे आणि HFC आहे तो ऍटमॉस्फिअर मध्ये जाताना पाहतो. अँड दिस ग्रीन हाऊस गॅसेस emission are indirectly resulting from the extraction of the purchase materials and the fuels, okay. These transfer related activities such as a business travel, outsource activities and waste disposal, okay. So uh, yeah, so this is all about the greenhouse gases, okay. Yeah, so we will now we discuss about the increase the concentration of CO2 gas emission, okay. आता क्लास आपण बघतोय की आपण ऑलरेडी मागच्या लेक्चरमध्ये मागच्या थोड्या वेळ काही स्लाइड्स मध्ये आपण डिस्कस केलं. सो या ठिकाणी तुम्ही क्लास पाहताय की जसं जसं CO2चं टेम्परेचर CO2चं कॉन्सन्ट्रेशन आपण बघतोय की आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये जसं जसं वाढतंय तसं तसं काय होतंय क्लास की ग्लोबल टेम्परेचर सुद्धा वाढण्यामध्ये CO2 इज अ प्रायमरी ग्रीन हाऊस गॅसेस. सगळ्यात लक्षात घ्या सगळ्यांनी की हा जो क्वेश्चन आहे तुम्हाला फायनल एक्झामला विचारण्यात जाईल की प्रायमरी ग्रीन हाऊस गॅसेस कोणता आहे, तर CO2, ओके. CO2 काय आहे तर प्रायमरी ग्रीन हाऊस गॅसेस आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा हे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन स्टार्ट झालं 19th सेंचुरीमध्ये, ओके, या 19th सेंचुरीमध्ये जेव्हा स्टार्ट झालंय तेव्हा CO2चं जे PPM होतं, ओके, पर पार्ट्स मिलियन, ओके, ते बघा कुठे आपण पाहतो तर 290 PPM होतं, ओके. बट जेव्हा जसं जसं आपण इयरकडे जातोय 220 पर्यंत येतोय तसं जसं CO2चं कॉन्सन्ट्रेशन हे आपण काय बघतोय वाढताना या ठिकाणी बघतोय, ओके. आणि याचा इफेक्ट काय होतोय क्लास की या ठिकाणी टेम्परेचर जर आपण सुरुवातीला पाहिलं की मोस्टली वन मायनस 0.1 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढलेलं आपण पाहिलं, ओके. बट जसं जसं हे CO2चं PPM पर्सेंटेज वाढत गेलं, कॉन्सन्ट्रेशन वाढत गेलं, तसं जसं काय झालं की जे टेम्परेचर आहे ते सुद्धा आपल्याला वाढत गेलं आणि 1.2 डिग्री सेल्सिअस आता 2022 पर्यंत आपण पाहतोय की वाढलेलं आपल्याला दिसतं. पण त्याचा इफेक्ट क्लास आपण पाहतो
की मोठ्या प्रमाणावर जे ग्लोबल टेम्परेचर आहे ते वाढण्यामध्ये काय झालेला आहे. ओके. या सो त्यासाठी आपल्याला हे जे CO2चं जे इमिशन आहे ते कमीत कमी इमिशन करणं खूप महत्वाचं आहे क्लास. ओके. याच्यामध्ये अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे क्लास, की ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये सांगूया, की हे जे आपण म्हणतो, की हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत ते वाढल्यामुळे ग्लोबल टेम्परेचर वाढतं, क्लायमेट चेंज होतं, ओझोनला इफेक्ट होतो. ओके. या वी नो की ग्रीन हाऊस गॅसेस वाढल्यामुळे अ, ओझोनसाठी ते हानिकारक आहे. ओके. इज अल्टिमेटली डिग्रेड द ओझोन लेयर. ओके. अँड वी ऑलरेडी नो की ओझोन लेयर आर प्लेस इन अ स्ट्रॅटोस्फिअर. ओके. या सो या ठिकाणी आपण पाहतो की हे ग्रीन हाऊस गॅसेसचं इमिशन आणि वाढल्यामुळे ओझोन लेयर डिप्लिशन होण्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण आहे. पण त्याच्या आधी एक कन्सेप्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, की हे ग्रीन हाऊस गॅसेस हे सुद्धा काय आहेत महत्वाचे आहेत क्लास. ओके. आणि हे जर ग्रीन हाऊस गॅसेस आपल्या अर्थमध्ये म्हणजे आपल्या ग्लोबमध्ये जर नसते, तर आपली जी अर्थ आहे ती पूर्णपणे काय झाली असती? थंड झालेली आपण पाहतो. म्हणजे थंड झाली असती. म्हणजे जसं आपण आइस एज काही मूव्हीजमध्ये पाहिलंय किंवा जे पूर्ण थंड प्रदेश आहेत, लाइक सायबेरिया. ओके. सो त्या ठिकाणी जसं टेम्परेचर आहे किंवा त्या ठिकाणचं जसं जो आपण बायोडायव्हर्सिटी पाहतो त्याच लेव्हलची आपल्याला बायोडायव्हर्सिटी टेम्परेचर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं असतं. ओके. आणि आता आपण पाहूया की अ, की हे ओझोन लेयर डिप्लेशन नक्की हे कसं होतं? ओके. या सो क्लास मोस्टली अर्थ. ओके. सो आपली जी सन आहे ते काय करतं? सन इमिट अ शॉर्ट वेव्ह रेडिएशन. ओके. शॉर्ट वेव्ह रेडिएशन, अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन काय करत असतं? इमिट करत असतं. आणि हे जे शॉर्ट वेव्ह रेडिएशन आहे ते या ग्रीन हाऊस जे ओझोन लेयर आहे त्याला पेनिट्रेट करून या ग्रीन हाऊस गॅसेसला पेनिट्रेट करून कुठे येतो? की अर्थमध्ये येतो. ओके. आणि जेव्हा ही शॉर्ट वेव्ह रेडिएशन क्लास या ठिकाणी येतं, तेव्हा हे बरीचशी जी लाईट आहे ती आपल्या सर्वांना मिळते. बट जेव्हा हे शॉर्ट वेव्ह रेडिएशन या ठिकाणी येतात, त्यातले बरेचसे जे रेडिएशन आहे ते काय होतात? रिफ्लेक्ट होतात आणि रिफ्लेक्ट होऊन कुठे जातात ते? ॲटमॉस्फिअरमध्ये जातात. या ठिकाणी बघा, की हे असं रेडिएशन काय होतं? रेडिएशन ॲटमॉस्फिअरमध्ये एस्केप होतं. बट जसं-जसं म्हणजे जे 1880 म्हणजे जे इंडस्ट्रियल रिव्होल्यूशनच्या आधीपर्यंत हे जे रेडिएशन आहेत, हे एस्केप व्हायचे. इझिली रेडिएशन काय व्हायचे? एस्केप व्हायचे. ओके. बट जसं-जसं इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन होत गेलं, CO2चं कॉन्सन्ट्रेशन वाढत गेलं, तसं-तसं ग्रीन हाऊस गॅसेसचा हा जो लेयर आहे, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हा जो लेयर आहे, तो जास्त थिक होत गेला. ओके. आणि त्यामुळे काय झालं, की हे जे रेडिएशन आहेत, जेव्हा हे येताना जे कसे येतायत ते शॉर्ट वेव्हमध्ये येतायत आणि जाताना कशामध्ये येतायत? जाताना कसे जातात ते लाँग वेव्ह रेडिएशनमध्ये जातात. ओके. बट हे जे लाँग वेव्ह रेडिएशन आहे, ते आता पेनिट्रेटच म्हणजे एस्केपच होत नव्हतं. का होत नव्हतं? त्याच्यामागे रिझन होतं. कारण हा जो ग्रीन हाऊस गॅसेसचा जो लेयर आहे, तो काय काय झाला, की जास्त थिक झाला आणि जास्त मोठा झाला. ओके. आणि अल्टिमेटली हे जे रेडिएशन आहे ते पुन्हा इथून रिफ्लेक्ट होऊन कुठे झालं ते पुन्हा ते अर्थवर आलं आणि अर्थवर हे पुन्हा रेडिएशन एक्स्ट्रा रेडिएशन आल्यामुळे आपली जी अर्थ आहे ती काय झाली पुन्हा वार्म व्हायला म्हणजे हीट व्हायला त्याचं वार्मेशन व्हायला काय झालं सुरुवात झाली आणि याच कन्सेप्टला आपण काय म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग असं आपण काय म्हणत असतो. ओके. राइट. आता हे आपण पाहिलं. सो आपण हे पाहत होतो. ओके. सो हे ओझोन लेयर डिप्लेशन क्लास नक्की कसं होतं? तर आपण ह्याच्यामध्ये आता मुख्य मुद्दा आपण पाहणार आहोत, की अ, हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत, त्यामधला जो सी-एफ-सी आहे, सी-एफ-सी हा ओझोन लेयरचं सगळ्यात जास्त डिप्लेशन करत असतो. ओके. या सो दिस सी-एफ-सी आर ब्रेक डाउन द मॉलिक्युल्स ऑफ द ओझोन. ओके. द ओझोन कसं केमिकल फॉर्म्युलाने आपण डिनोट करतो, तर O3. ओके. तर या ओझोनचं काय करायचं? या ओझोनचं डिप्लेशन करण्यामध्ये सी-एफ-सी सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करतो. ओके. या
आणि जसं जसं हे ओझोन लेअरचं डिप्लिशन होत जातं क्लास, तसे तसे जे हार्मफुल यूव्ही रेडिएशन आहेत ते काय होतात अर्थवर येतात. ओके. आणि जर हे जे हार्मफुल यूव्ही रेडिएशन जर अर्थवर आले, तर त्याचा इफेक्ट हा कोणावर होऊ शकतो क्लास? तर जे पृथ्वीवर असणारे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत, जे बायोटिक रिसोर्सेस आहेत, अबायोटिक रिसोर्सेस आहेत. ओके. मोस्टली जे बायोटिक रिसोर्सेस आहेत, जे आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत, ह्यूमन, ओके, देन एलिफंट, ओके, देन हॉर्सेस, ओके, देन लायन, टायगर यांच्यावर होऊ शकतो. ओके. तर त्याच्यामुळे वेगवेगळे स्किन कॅन्सर्स होऊ शकतात. ओके. सो त्यासाठी जे ग्रीनहाऊस गॅसेसचं इमिशन आहे, ते कमीत कमी होणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी बरेचसे प्रोटोकॉल्स, देन कन्व्हेन्शन्स फॉर्म झाले. ओके. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल, देन व्हिएन्ना कन्व्हेन्शन. ओके. व्हिएन्ना कन्व्हेन्शन इज फॉर्म इन 1985. ओके. तर हे काय झालं, की जे ओझोन लेयरचं डिप्लिशन होत होतं, हे आपण कमीत कमी कसं ते ओझोन होल आहे, ते आपण कसं लवकरात लवकर काय करू, फिल करू. ओके. नॅचरली. तर त्यासाठी हे व्हिएन्ना कन्व्हेन्शन करण्यात आलं. त्यानंतर व्हिएन्ना कन्व्हेन्शन नंतर मॉन्ट्रियल प्रोटोकॉल करण्यात आला 1987-1988 ला. ओके. तर त्यामध्ये जे ओझोन लेयर डिप्लिशनसाठी जे सगळ्यात महत्त्वाचे जे गॅसेस आहेत लाइक सी-एफ-सी, एच-एफ-सी, ओके, या एस-एफ-6, नायट्रस ऑक्साईड हे जे रिस्पॉन्सिबल गॅसेस आहेत त्याचं इमिशन आपण कमीत कमी करणं गरजेचं आहे. हे आपण मॉन्ट्रियल प्रोटोकॉल 1987 मध्ये आपण हे पाहिलं. ओके. राइट. सो हे असं ओझोन लेयर डिप्लिशन आपण होताना आपण क्लास बघतोय. तर त्यासाठी ओझोन लेयर इज मोस्ट इम्पोर्टंट लेयर फॉर अवर लिव्हिंग ऑल लिव्हिंग थिंग्स. ओके. and the protection of ozone layer is most important. So the emission of greenhouse gases आपण कमीत कमी करणं काय करणं गरजेचं आहे. ओके. या. सो या ठिकाणी आता आपण पाहतोय, की जी आपली अर्थ आहे, तर त्याच्यावर जे आईस आहे, ओके, या बर्फाचा जो लेयर आहे, ओके, सो तो कसा-कसा काय होत चाललाय? कमी होत चाललाय. ओके. बिकॉज ऑफ द ग्लोबल वॉर्मिंग. ओके. या. सो तुम्ही बघताय, की आपण ओझोन लेयर डिप्लिशनमध्ये पाहिलं काय, की हे जे शॉर्ट येताना शॉर्ट वेव्ह रेडिएशन येत आहेत सनपासून आणि जाताना कसे जातात? लाँग वेव्ह रेडिएशनमध्ये जातात. आणि त्यामधले बरेचसे जे लाँग वेव्ह रेडिएशन आहेत, ते ग्रीनहाऊस गॅसेसचं थिक लेयर झाल्यामुळे पुन्हा अर्थवर रिफ्लेक्ट होतात. त्याच्यामुळे अर्थचं टेम्परेचर वाढतं आणि जसं-जसं अर्थचं टेम्परेचर वाढतं क्लास, तसं-तसं की टेम्परेचर वाढल्यामुळे आईस जो आहे आपल्या नॉर्थ पोलला आणि साउथ पोलला आणि हायर लॅटिट्यूडला, तर तो मेल्ट व्हायला काय झालाय, सुरुवात झालेला आहे. तर 1985 मध्ये जो अल्मोस्ट मोर दॅन 2.0 मिलियन स्क्वेअर माइल्सचा जो आईस होता, तोच आईस या ठिकाणी तुम्ही बघताय, की तो अल्मोस्ट 1.5 मिलियन स्क्वेअर माइल्स पर्यंत आलेला आहे. म्हणजे अल्मोस्ट हाल्फ मिलियन स्क्वेअर माइल्सचा जो आईस आहे, तो काय झालेला आहे, मेल्ट झालेला आहे अप टू 220 पर्यंत. मग बघा, जर हा आईस जर मेल्ट होत असेल, तर याच्यामुळे काय होतं ते आता क्लास आपण पाहूया. ओके. म्हणजे त्याचे इम्पॅक्ट्स पाहूया आपण. ओके. आईस मेल्ट झाल्यामुळे सगळ्यात इम्पोर्टंट जी गोष्ट होते ती काय होते, की इट्स increase the sea level. Okay. Sea level rises. Okay. And when the sea level rises is ultimately effect on the ह्युमन आयलँड्स. ओके. ज्या ठिकाणी ह्युमन्स ज्या बेटावर राहतायत, आयलँड्सवर राहतायत, तर ते सबमर्ज होऊ शकतात. लाइक मालदीव, ओके, सिंगापूर, मॉरिशियस, हवाईयन आयलँड्स, ओके. तर ते काय होऊ शकतात? सबमर्ज होऊ शकतात. ओके. ओके. सो या ठिकाणी आपण पाहिलं, की बाबा अर्थ परफॉर्मन्स कसा आहे 21st सेंच्युरीमध्ये. तर हा परफॉर्मन्स हा चांगला नाहीये. हा कोणामुळे चांगला नाहीये? ओके. तर ह्युमन्समुळे चांगला नाही. बिकॉज ह्युमन्स आर यूज मोर अँड मोर फॉसिल फ्युल्स फॉर बेसिक नीड्स. ओके. बट आपण या फॉसिल फ्युल्सचा जर आपण एक योग्य वापर केला, जेवढं आपल्याला यूज करायचंय तेवढा जर यूज केला, तर त्याचा नक्कीच फायदा हा ह्युमनला ॲज वेल एज जे बाकीचे लिव्हिंग
ऑर्गॅनिझम आहेत, ओके, तर त्यांना होऊ शकतो. ओके, राइट. ओके. सो आतापर्यंत ह्या सर्व गोष्टी आपण आतापर्यंत पाहिल्यात आणि ज्या उर्वरित गोष्टी आहेत, ओके, एरिया ऑफ फोकसेस हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आता आपण पाहणार आहोत. ओके. सो टुडे वी स्टॉप हिअर अँड वी विल मीट इन अ नेक्स्ट लेक्चर. थँक यू क्लास. हॅव अ गुड डे.